लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने, नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ। ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा। नाशिकमध्ये बेकायदा दारू विक्री प्रकरणी शहर गुन्हे शाखेच्या पथकाने कारवाई करत दोघांना ताब्यात घेतलंय। भारतनगर परिसरात बेकायदा दारू विक्री सुरू असल्याची माहिती शहर गुन्हे शाखेच्या युनिट 1च्या पथकाला मिळाली होती। त्यानुसार मंगळवारी पथकाने छापा टाकला असता संशयित दारू विक्री करताना आढळून आलेत। या कारवाईत वीरेंद्र यशपाल शर्मा आणि रोशन शाकीर शेख या दोघांना ताब्यात घेण्यात आले। त्यांच्या ताब्यातून 23,760 रुपये किमतीचा देशी विदेशी दारू आणि बिअरचा साठा जप्त करण्यात आला आहे। या प्रकरणी मुंबई नाका पोलीस ठाणे येथे दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास हवालदार गाडवे करत आहेत। ब्युरो रिपोर्ट, नाशिक न्यूज, नाशिक। ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा।